नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला शिमला मिरचीची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर शिमला मिरची बघा किती बारीक कापली बघा। जर मुलं खात नसते की नाही तर एवढी बारीक कापायची म्हणजे मुलं खातात। ही अर्धा किलो आहे। पहिले धुवून पुसून घेतलेले आणि नंतर बघा असे छोटे छोटे कापून घेतलेले आहेत बघा। त्यातलं बी वगैरे सगळं काढायचं। कढई गरम करत ठेवलेले त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1.5 चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता। आता ह्याच्यामध्ये बघा आपण एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे। तर कांदा चांगला आपण भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि 1 चमचा लसूण आणि आलं कुटून घेतलेलं आहे। 1 चमचा पेस्ट आहे। मिक्स करून घेऊया। त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर टाकलेलं आहे। आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया म्हणजे टमाटर आपलं सॉफ्ट होईल आणि लवकर गळेल। बघा टमाटर चांगलं सॉफ्ट झालेलं आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये बघा अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे। शेंगदाणे चांगले भाजायचे आणि कुटून घ्यायचे। आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा आहे। तुम्हाला कोणता जो मसाला आहे तो टाकला तरी चालेल आणि गरम मसाला पावडर। आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। तर त्याच्यामध्ये बघा हे कसे बारीक कापले बघा, एकदम बारीक कापायचे। म्हणजे जर मुलं जर खात नसले ना तर अशी भाजी जर केली ना ती छान लागते। अर्धा किलो आहे हे। आता ह्याच्यामध्ये मगाशी आपण थोडं मीठ टाकलं होतं, चवीप्रमाणे मीठ। आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतले बघा चांगलं। तर आपण हे थोडंसं पाणी टाकायचं आहे बघा, कारण की मिरची जी आपली आहे ना शिमला मिरच्या पूर्ण बारीक कापून पाणी पूर्ण त्यात नाही आहे अजिबात। तर बघा एवढंसं ज्यामध्ये आपण मिरची घेतली होती ना, मिरची पावडर चटणी, त्याच्यावर वाटीभर एकदम पाणी टाकलेलं आहे। आता मिक्स करून घेऊया आणि एकदम गॅस बारीक करूया। हे सगळं आपण फास्ट गॅसवर केलं होतं। आता एवढ्याच पाण्यामध्ये आपली भाजी ते छान अशी शिजेल बघा। आपण त्यात मोठं मीठ टाकलेलं आहे तर मोठं मिठाचं बी पाणी सुटतं बघा। आता एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि ह्याला आपण झाकून ठेवूया। अधूनमधून ना एकदा चेक करायचं याला। बारीक गॅसवरच आपण शिजवून देऊया। एकदम बघा बारीक गॅसवर ठेवलं होतं आणि बघा आपली भाजी किती छान झालेली आहे आणि तिला काही लय वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजते। तर एक वेळ मी खाली हलवून घेतली होती आणि त्यानंतर परत नाही हलवलेली बघा। आणि आपण एकदम थोडंसं पाणी टाकलं होतं। तर ही आता शिमला मिरचीची सुक्की भाजी झालेली आहे। तुम्ही अशा पद्धतीने बनवा। व्हिडिओ जर आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।